कोकण आहे साहित्य रत्नांची खाण। याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत दळवींसारखी अनेक रत्न। हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक। अशाच साहित्यिकांसाठी कोकण साधनं आणलं हक्काचं व्यासपीठ। जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। कोकणचं प्रथम दैनिक कोकणसात आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमात दर्शकांचं मनापासून स्वागत। जागर कोकणच्या साहित्य रत्नाचा हा विशेष कार्यक्रम आम्ही गेले 7-8 महिने या कोकणामध्ये राबवित आहोत आणि या कोकणातील जी साहित्य रत्न आहेत, कोकणातील साहित्य क्षेत्रात ज्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, जे साहित्य क्षेत्रामध्ये सातत्याने कार्यरत आहेत, अशा साहित्यिकांना, कवींना आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून सातत्याने भेटत आहोत। आज सुद्धा आपण अशाच एका कवीला भेटणार आहोत, कवी अरुण नाईक। खरं तर कवी अरुण नाईक यांची ओळख करून द्यायची जर झाली तर ते शाहू फुले आंबेडकर चळवळीतील एक कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी याच सगळ्या सानिध्यात काम केलेलं असल्यामुळे बहुतांश कविता या सगळ्या त्यांच्या जे दैनंदिन जीवनमान त्यांनी जे संपूर्ण आपल्या परिसरामध्ये ज्या घटना पाहिलेल्या आहेत त्याच्यावरच काव्यरचना केलेली आहे। आणि त्यांचा पहिला कविता संग्रह जो आहे अंधार वर्तुळातील वेदनापट, हा सुद्धा आपल्याला त्यांच्याकडनं कशा पद्धतीने निर्मिती झाला हे सगळं जाणून घ्यायचं आहे। अरुणजी, आपलं मनापासून स्वागत दैनिक कोकणसात आणि कोकणसात लाईव्हच्या या विशेष उपक्रमात। खरं तर कवी अरुण नाईक हे नेरूर गावचे सुपुत्र आहेत, पण एसटी डिपार्टमेंटमध्ये ते या ठिकाणी सेवा देत आहेत। आणि हे सगळं एसटी डिपार्टमेंट म्हटल्यानंतर दैनंदिन लोकांच्या सातत्याने सानिध्यात राहून आपलं काम करत असताना कविमन जोपासणं आणि ते सुद्धा एका विशेष उद्देशाने हे कविमन जोपासणं हे खूप मोठं काम होतं। मात्र त्यांनी त्यांच्यातील जो कवी आहे तो शेवटपर्यंत जिवंत ठेवला आणि त्यांचा दुसरा सुद्धा आता कविता संग्रह अगदी प्रकाशनाच्या वाटेवर आहे। आणि अशा पद्धतीने गेली अनेक वर्ष ते या ठिकाणी साहित्य क्षेत्रामध्ये योगदान देत आहेत। 2014 मध्ये त्यांचा जो हा पहिला कविता संग्रह आहे अंधार वर्तुळातील वेदनापट हा प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यांना या साहित्य क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल, या त्यांच्या कविता संग्रहाबद्दल अनेक पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत। त्यांच्या याच कविता संग्रहासाठी विशाखा हा सुद्धा पुरस्कार प्राप्त झालेला आहे, जो नाशिकमधून दरवर्षी दिला जातो वेगवेगळ्या साहित्य निर्मितीसाठी। आणि या पुरस्काराला त्यांनी गवसणी घातली, यासारखे अनेक पुरस्कार त्यांनी पादाक्रांत केलेत आणि अगदी त्यांचा दुसरा जो काव्य संग्रह आहे तो प्रकाशनाच्या वाटेवर आहे। आज आपण त्यांच्याशी सविस्तर या त्यांच्या साहित्य क्षेत्रातील योगदानाशी गप्पा मारणार आहोत। अरुणजी नमस्कार। खरं तर आम्ही या कोकणातील अनेक साहित्यिकांना जी खरी साहित्य रत्न आहेत, इथली जी आपली साहित्य संस्कृती आहे ती वृद्धिंगत करण्यासाठी गेली अनेक वर्ष या ठिकाणी योगदान देतात, अशा साहित्यिकांना भेटतोय। आज तुम्हाला भेटताना आम्हाला अत्यानंद होतोय। नेहमीप्रमाणे जो आमचा प्रश्न असतो की साहित्यिक म्हटल्यानंतर, कवी म्हटल्यानंतर त्याची सुरुवात, तर ही सुरुवात तुमची कधी झाली होती? आपण नेमकं या कवी लेखनाकडे किंवा साहित्य क्षेत्राकडे कसे काय वळलात, काय सांगा? मी पहिल्या प्रथम आपल्या कोकण साथचे आभार मानतो की आपण या ठिकाणी येऊन जी माझी जी मुलाखत घेतात त्याबद्दल कोकण साथला मी धन्यवाद देतो। मी सुरुवातीला असं काही लिखाण वगैरे जशी बऱ्याच लोकांच्या घरात ती परंपरा असते तसं काही माझ्या घरात नव्हतं। माझे वडील शेतकरी होते, काही दिवस ते मुंबईला होते, परंतु मुंबईला त्यांची नोकरी फार दिवस टिकली नाही। त्यानंतर ते गावी आले। गावी आल्यानंतर आम्हीही गावी आलो आणि गावी आल्यानंतर आम्ही आमची जी काही थोडीफार शेती होती ती आम्ही केली आणि त्यातनं आमचा उदरनिर्वाह व्हायचा। तर मी ज्यावेळी लहान होतो त्यावेळी माझे छोटे काका होते, त्या काकांना आम्ही भयंकर घाबरायचो आणि त्या काकाने माझ्या शिक्षणासाठी एवढे प्रयत्न केले की मला ते प्रत्येक वेळी अभ्यासाला बसवायचे आणि अशा पद्धतीने मी शाळेत जाऊ लागलो। शाळेत शिक्षण घेत असताना हळूहळू मी 10वी पास झालो आणि 10वी नंतर असं मला वाटायला लागलं, आमच्या घरात वडील मुंबईला असल्यामुळे रेडिओ होता, त्यावेळी रेडिओ म्हणजे
महत्त्वाचा ऐवज होता त्यावेळचा. मग त्या रेडिओने आम्हाला गाणी ऐकणे किंवा असं वेगवेगळे कार्यक्रम ऐकण्याची सवय लागली आणि त्या कार्यक्रमातनं असं मनाकडे यायला लागलं की आपण एखादी कविता लिहिली, एखादं गाणं लिहिलं तर, आणि अशा पद्धतीने आम्ही ती जी इतर जी गाणी असायची त्या गाण्यांच्या रचनांचा वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्याची तोडमोड करून आम्ही आमच्या पद्धतीने लिहू लागलो. परंतु ते काही महत्त्वाचं नव्हतं. आणि नंतरच्या काळात जेव्हा मी 10वी झाल्यानंतर 11वीला मी खारेपाटणला शिक्षण घेण्यासाठी 11वी-12वीला होतो. मग त्या 11वी-12वीच्या दरम्यान मला आसो शेवरे नावाचे महत्त्वाचे कवी जे या कोकणातले ज्यांनी आज आम्हाला घडवलं त्यांची आणि माझी ओळख झाली. आणि त्यानंतर मी एक कविता लिहिली झाड नावाची, आणि ह्या झाड नावाच्या कवितेने माझी सुरुवात झाली. त्यानंतर अनेक मित्र भेटत गेले आणि हळूहळू मग कवितेच्या नादी लागलो. मग कॉलेज जीवनात ही तुमची सगळी सुरुवात झाली आणि हो. त्याच्यानंतर तुम्ही शेवरे सरांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी सुरुवात केलात. नक्कीच खरं तर कविमन हे कॉलेज जीवनात खरं तर वेगळ्या कविता लिहिण्याचं खरं संपूर्ण आयुष्य असतं. पण आपण जी पूर्ण काव्यसंग्रह किंवा ज्या कविता लिहिल्या आहेत त्या खऱ्या अर्थाने जे काय समाजामध्ये तुमच्या भोवतालमध्ये घडत होतं त्याच्यावरच तुम्ही सगळं हे लिखाण केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर की तुम्ही हे सगळं लिखाण करत असताना तुमच्या या काव्यसंग्रहामध्ये अनेक अशा प्रकारच्या कविता त्याच्यामध्ये उतरवलेल्या आहेतच. पण आपण ST डिपार्टमेंटमध्ये त्याच्यानंतर सर्व्हिस दिली आणि हे सगळं कविमन तिथे असतानाही आपण कशा पद्धतीने जोपासू शकला, लोकांपर्यंत या कविता तुमच्या पोचवू शकला आणि खऱ्या अर्थाने तुमचा कविता संग्रह अस्तित्वात येऊ शकला. कारण अनेक कवी आहेत ते लिहित असतात पण कविता संग्रह किंवा एखाद्या पुस्तकाचं त्याला मूर्त स्वरूप देणं हे सुद्धा फार मोठं एक अचिव्हमेंट असते आणि ती अचिव्हमेंट तुम्हाला मिळालेली आहे. काय सांगा? खरं तर हा जो कविता संग्रह आहे हा बोधी प्रकाशन जे सम्यक साहित्य संसद म्हणून आमची जी संस्था आहे या संस्थेचं बोधी प्रकाशन हे प्रकाशन आहे. आणि ह्या प्रकाशनाच्या मार्फत हे विशेष म्हणजे ह्या पुस्तकासाठी विशेष श्रम जर घेतले असतील तर माझे मित्र सुनील हेतकर आणि वीरधवल परब, अनिल जाधव ह्या मित्रांनी या पुस्तकासाठी खूप श्रम घेतले आणि ह्या मित्रांच्या अनुषंगाने हा माझा कविता संग्रह निघू शकला. आणि हा कविता संग्रह निघाल्यानंतर यातील ज्या कविता होत्या त्या कविता ज्या आजूबाजूचं माझं जगणं होतं, माझ्या आजूबाजूला जे घडत होतं, ज्या पद्धतीने आजूबाजूला लोक राहत होती त्या पद्धतीचं जे काय असेल म्हणजे गरिबी असेल, जी काय त्यांच्यातले गुण दुर्गुण असतील ते मी या कविता संग्रहात मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यातून हा कविता संग्रह निघाल्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी हा पाठवला, मित्रांना पाठवला, मित्रांना तो आवडला आणि ह्या कविता संग्रहाला महत्त्वाचे समीक्षक मोतीराम कटारे यांची प्रस्तावना लाभली. आणि ती प्रस्तावना एवढी महत्त्वाची ठरली की या संग्रहाला मला विशाखासारखा पुरस्कार मिळाला. महाराष्ट्रातील ज्येष्ठ कवी अरुण काळे यांच्या नावाने दिला जाणारा अजंतशत्रू हा पुरस्कार मला नाशिकवरून मिळाला. असे विविध पुरस्कार मला मिळाले आणि याच्या अगोदरही माझ्या कवितांना पुरस्कार मिळाले. आणि त्यातून हळूहळू मी कविता जी माझी होती ती वृद्धिंगत करत गेलो. नक्कीच या कविता संग्रहामध्ये अशा कोणत्या कविता वाचकांना वाचायला मिळतील, त्याच्यातनं आपण काय अधोरेखित केलंय ते जर थोडं आमच्या दर्शकांना सांगितलं तर निश्चित ते सुद्धा लोक तुमच्या या कविता संग्रहापर्यंत पोहोचतील. हा जो संग्रह आहे याच्यात मी ज्या वस्तीत राहतो त्या वस्तीतील जे जगणं आहे मग त्या ह्याच्यात जी कविता संग्रहात ह्या सायचेटेम म्हणून कविता आहे त्या सायचेटेमच्या कवितेमध्ये तिथलं जे जगणं आहे तिथले जे म्हणजे तिथे जो विविध प्रकारचे सामाजिक आणि जातीयता ह्यासारख्या ज्या वाईट गोष्टी आहेत ह्या
अशा कविता ज्या आहेत त्या कवितांची जर नावं जर आपण सांगितलं काही तरी त्या पद्धतीने दर्शकांना नेमकं कळेल की काय कविता संग्रहामध्ये. ह्याच्यात जो ह्या कविता संग्रहामधली जी कविता आहे झाड नावाची, त्या झाड नावाची कविता ही माझी पहिली सुरुवातीचीच कविता आहे. आणि ह्या कवितेत मी ती कविता तुम्हाला वाचून दाखवतो. नियमित अंधार पांघरलेले हे झाड आता प्रकाशाच्या वाटा शोधत फिरते आहे. त्याच्या फांद्या फांद्यांच्या गाठोड्यातील संचिताची एक आर्त हाक मला अंतर्मुख करून जाते आहे. बदलाच्या पावलांनी आता हे झाड चालू लागते तेव्हा 4 भिंतीच्या आडोशातून अवतरते एक रूपकन्या आणि चिडते झाडाच्या अंतर्बाह्य बदलावर. पण तिला हे कसे कळावे की झाडच आता सम्यक विद्रोहाच्या पालवीने मोहरून येत आहे. तर एकूणच इथे हा जो विद्रोह आहे, विचारांचा विद्रोह आहे, हा विद्रोह आता जो बाबासाहेबांनी आम्हाला जे हक्क मिळवून दिले त्या पद्धतीने आणि त्या बाबासाहेबांच्या विचाराने आज विविध ठिकाणी विविध विचारांनी आपण एक माणूस केंद्रबिंदू मानून आपण ह्या वाटचालीकडे निघालेलो आहोत. अशा पद्धतीची ही कविता आहे काय. आणि अशा वेगवेगळ्या अजून कविता आहेत. आता नवीन संग्रहात सुद्धा वेगवेगळ्या कविता आहेत. त्यात सुद्धा जे आजूबाजूचं जे वातावरण आहे त्या वातावरणातील आजचे जे राजकीय असेल, सामाजिक असेल, ते सर्व मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याच अनुषंगाने किंवा अनुसरून मी एक आपल्याला प्रश्न विचारू इच्छितो की जो आपण एक साधारण 25-30 वर्षापूर्वीचा काळ अनुभव होता, सभोवताल अनुभव होता आणि आजचा काळ, कारण तुमचा दुसरा कविता संग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहे. तर या कविता संग्रहामध्ये अशा कोणत्या कविता वाचायला दर्शकांना मिळतील आणि या कविता संग्रहाविषयी आपण काय सांगाल? पुढचा जो कविता संग्रह आहे तो ह्या कविता संग्रहापेक्षा थोडा वेगळा आहे. त्या कविता संग्रहातील कविता ज्या आहेत त्या वेगळ्या असल्यामुळे तो संग्रह विद्रोही जरी असला तरी वेगळ्या म्हणजे विविध ह्याच्यातनं येतो की एखादं बरड म्हणजे आपण साहजिकच म्हणतो की एखाद्या दरवाजाला बरड किंवा लाकडाला बरड लागला. पण हा बरड नेमका कोणता आहे, हा बरड काय आहे? हा बरड आहे सामाजिक असेल, विचारीय म्हणजे राजकीय असेल किंवा जातीयता, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जो बरड लागलेला आहे आज, त्या पद्धतीने त्या कविता संग्रहामध्ये आलेल्या ज्या कविता आहेत अशा वेगवेगळ्या कविता त्या संग्रहात आहेत. सामाजिक व्यवस्था पोखरणारा बरड असं तुम्हाला म्हणायचं आहे. नक्कीच या दोन्ही कविता संग्रहामध्ये जी तुम्हाला भावलेली कविता अशी कोणती सांगाल तुम्ही? या दोन्ही संग्रहामध्ये मला आवडलेली कविता म्हणजे ह्या संग्रहातली जी माझी कविता आहे ती आईवरची कविता आहे. शेत हळदुले हळदुले व्हायचे तेव्हा, ही कविता आहे जी आईवरची कविता आहे आणि ती वाचून दाखवतो तुम्हाला. शेत हळदुले हळदुले व्हायचे आणि बागदार कंसावर एखादी चिमणी चिवचिव करीत दाणे टिपायची आणि तू मात्र पसाभर धान्यासाठी शेताच्या मेरेवर तर कधी खळ्यावर सूप घेऊन उभी असायचीस. तेव्हाही धान्याच्या राशीत कोंबड्या चिमण्यांची तुझ्यासारखीच जळणाऱ्या पोटासाठी धडपड असायची. शेत हळदुले हळदुले व्हायचे तेव्हा. शेत हळदुले हळदुले व्हायचे तेव्हा पळत असायचीस. विधवर पोटासाठी वणवण फिरत असायचीस. तानुल्याना पाखरांसारखी थकलीस तरी पंखाखाली धरत राहायचीस. अंधार वाटांच्या सोबतीने चालत राहायचीस. शेत हळदुले हळदुले व्हायचे तेव्हा, हळदुले हळदुले व्हायचे तेव्हा. तुमच्या मनातील ज्या काय व्यथा होत्या किंवा जे काय तुम्हाला सांगायचं होतं ते तुम्ही तुमच्या कवितांमधनं
समाजामध्ये पोहोचवण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळेच तुम्हाला या कविता संग्रहात सुद्धा असा उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. अजून एक महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही साहित्य क्षेत्रामध्ये योगदान देत असताना, असे कविता संग्रह लिहित असताना, त्याच्यानंतर तुम्हाला पुरस्कार तर मिळालेच, पण या कविता संग्रह किंवा कविता ज्या आहेत या आपल्याला आकाशवाणीवर सादरीकरण करण्याच्या एक वेगळी संधी मिळालेली होती. कसा होता तो अनुभव? मी ऑल इंडिया रेडिओवर माझे मित्र म्हणजे या कोकणातलेच आहेत, ते महत्त्वाचे कवी आहेत, महेश केळुसकर म्हणून. मग महेश केळुसकर यांना मी पुस्तक द्यायला गेलो, पुस्तक दिलं त्यांना. आणि आबा शेवरे आम्ही कधी मुंबईला गेल्यानंतर त्यांच्याकडे आवर्जून जायचो. त्यांना भेटल्याशिवाय आम्ही यायचो नाही. त्यांना भेटायचो का, आवर्जून भेटायचो. आणि त्यांना भेटल्यानंतर एक दिवस त्यांनीच मला म्हणाले की मी एक दिवस ते म्हणाले की कविता तुझ्या आकाशवाणीवर आपण सादर करूया. मग ठीक आहे म्हटलं. मग ह्याच कविता संग्रहातल्या मी कविता त्या ठिकाणी सादर केल्या. आणि सादर करीत असताना त्यांनी मला पूर्ण स्टुडिओ फिरून दाखवला आतमध्ये. मग तो जो अनुभव होता, म्हणजे त्या जुन्या रेकॉर्ड, जुन्या वेगवेगळ्या त्यांच्या त्या सादरीकरणाच्या विविध छोट्या छोट्या खोल्या असतात, त्या तिथे बसल्यानंतर एक वेगळं असं आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी बसलो असं व्हायचं. कारण तो पहिलाच अनुभव होता मला, कारण मी ह्यापूर्वी कधीच अशा ठिकाणी गेलो नव्हतो. आणि तिथे खूप बरं वाटलं. कवितासुद्धा सादरीकरणाला खूप म्हणजे अतिशय चांगलं वाटलं. जरा आपण काहीतरी आत्मविश्वास वाढला आणि आपण काहीतरी अजून पुढे लिहावं असं वाटत गेलं. आणि हे पुरस्कार सुद्धा मिळाल्यानंतर असं वाटलं की बा आपल्याला हा पुरस्कार मिळाला आहे, मग आपण इथेच हे सगळं सोडून चालणार नाही, आपल्याला लिहावं लागेल, समाजासाठी लिहावं लागेल, आपल्यासाठी लिहावं लागेल आणि काहीतरी लिहावं लागेल जे पुढच्या पिढीला त्यातनं काहीतरी चांगलं मिळू शकेल. ह्या उद्देशाने मी लिहित गेलो आणि हा अनुभव मला खूप वेगवेगळ्या ठिकाणी मिळाला. नक्कीच. तसं बघितलं तर तुमचं क्षेत्र आणि साहित्यिकांचं क्षेत्र फार वेगळं आहे. कारण ST डिपार्टमेंटमध्ये असताना सुद्धा हे कविमन जपणं आणि ते अविरत सातत्याने पुन्हा सातत्य ठेवणं हे फार मोठं एक वेगळं हे होतं. तर ह्या सगळ्या प्रवाहामध्ये आपल्याला असे कोणत्या लेखकांचं जास्त जे लिखाण आहे ते भावलं, त्याच्यानंतर जे कवी आहेत, विशेषतः तुम्ही कवी लेखन करताय, तर असे तुमचे आवडते कवी यांच्याविषयी काय सांगा? मी पहिल्या सुरुवातीला आबा शेवरेंच्या सोबत असताना आबा शेवरेंचा गांधारीची फुले, त्यानंतर त्यांनी मला पूर्वी कसं होतं, मी कॉलेजला असल्यामुळे मला आबा शेवरेंकडे विविध पुस्तकं मिळायची वाचायला. त्यांनी मला एक दिवशी नामदेव ढसाळांचं पुस्तक दिलं. तर नामदेव ढसाळ हे माणूस माझ्या परिचित नव्हते त्यावेळी. मी ते पुस्तक वाचलं. अरे म्हटलं, आपण हे जे काय लिहितो म्हणजे ते ह्या पद्धतीने लिहिलं पाहिजे, आपलं जगण्यातलं लिहिलं पाहिजे. आणि मग मी त्या पद्धतीने लिहू लागलो आणि त्यातनं वेगवेगळे नामदेव ढसाळानंतर मला प्रश्री नेरुरकर जे माझ्या गावातले होते त्यांना भेटायचो जाऊन, त्यांच्याकडे त्यांची माझी भेट व्हायची. आणि अशा विविध लोकांबरोबर भेटत असताना मला नामदेव ढसाळ असतील, चित्रम खानोलकर ह्यांची कविता संग्रह, असे अनेक कविता संग्रह मी वाचत गेलो आणि त्यातून मला अनेक काही गोष्टी मिळत गेल्या. आणि लिहिण्याची जी उर्मी होती, लिहिण्याची जी आवड होती, ती मला सातत्याने पुढे घेऊन गेली. नक्कीच. आपण शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन ही जी परिवर्तनवादी चळवळ जी सुरू केलेली आहे आणि ती अविरत पुढे नेत आहात. मात्र आत्ताच्या काळामध्ये या साहित्य लेखनापासून किंवा काव्य निर्मितीपासून बघितली तर युवा पिढी कुठेतरी दुरावत चालल्याचं आपल्याला चित्र दिसतंय. अगदी वाचक जो आहे तो वाचक सुद्धा कुठेतरी हरवत चाललाय. तर हे आपला जो ठेवा आहे तो जर टिकवायचा असेल, शेवटी वाचल्याशिवाय पर्याय नाही, जो वाचतो तोच प्रगल्भ होतो. तर पुन्हा ही वाचन संस्कृती जर वृद्धिंगत करायची असेल, वाढवायची असेल, तर तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे आजच्या काळामध्ये?
वाचन संस्कृती असं म्हणता येणार नाही. वाचनाची संस्कृती जी आहे ती वाचणारे जे लोक आहेत ते वाचतातच. त्यांना वाचल्याशिवाय चैन पडत नाही. परंतु बऱ्याचशा वेळी काय होतं, आज इंटरनेट ह्याचा जमाना आला आहे आणि मुलं वाचतात केव्हा, ती मोबाईलवर वाचतात. आपल्याला कसं आम्हाला त्यावेळी मोबाईलची हे नव्हती, म्हणजे मोबाईल आमच्याकडे नव्हताच मुळात. मग ती काही मुलांचं असं आहे की पुस्तकं वाचायची असेल तर मोबाईलवर वाचायची, किंवा वेगवेगळी ती जी साधनं आहेत त्या पद्धतीने ते वाचत असतात. पण आपण हे जे म्हणतो की ना वाचन संस्कृती ही फार कमी होत चालली. असं काही नाही. लिहिणारी ज्यांना मनापासून आवड आहे ती मुलं लिहित असतात. आणि कॉलेज जीवनात आज बघितलं तर आज आमची सम्यक साहित्य संसद नावाची संस्था आहे. ही संस्था सातत्याने नवीन जे लिहिणारे आहेत त्यांना प्रेरणा देत असते. कारण आपण किती जरी म्हणत असलो की हा जो वारसा आहे तो पुढे नेण्यासाठी नवी पिढी त्या ठिकाणी वळत आहे, पण समाजामध्ये जर चित्र बघितलं तर आजच्या डिजिटल जमान्यामध्ये चित्र बघितलं तर फार वेगळं चित्र आहे. पण निश्चित निराश होण्याची गरज नाही, कारण हा सगळा काळ जो आहे तो आशावादीच काळ आहे. जाता जाता शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न, कारण आपण या जिल्ह्यामध्ये गेल्या जवळपास 40 ते 50 वर्षाचा सगळा जो काळ आहे तो बघितलेला आहे. आणि या काळाला अनुसरून आपण वेगळ्या पद्धतीने जरी लिखाण करत असला, काव्य निर्मिती करत असला, तरी इथली जी राजकीय परिस्थिती आहे, इथली सामाजिक परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने बदल होत चालला, या परिस्थितीकडे तुम्ही कवी म्हणून नेमकं कसं पाहता? आजची जी एकूण राजकीय परिस्थिती असेल किंवा जी सामाजिक असेल, देशात जे आपण पाहतोय, राजकीय जे नेते आहेत हे राजकीय नेते सर्वसामान्यांना फक्त मतापुरते वापरून घेतलं जात आहे. फुले आंबेडकर शाहू यांना मतासाठी वापरलं जात आहे आणि त्यातून सर्वसामान्यांच्या पदरात काहीच पडत नाही. आजही तुम्ही पाहिलं असेल तर विविध जे राजकीय पुढारी आहेत, राजकीय नेते आहेत, हे या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात जाणारे जे लोक आहेत हे समाजाच्या भल्यासाठी जातात असं तर मला वाटत नाही. कारण ते स्वतःच्या स्वार्थासाठी जात असतात आणि त्यांना तिथल्या सर्वसामान्य माणसाचं काही पडलेलं नाही. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस आहे तिथेच आहे, त्यात काही बदल झालेला नाही. आणि तो ज्या पद्धतीने पूर्वी जगत होता तसा आजही जगत असावा आणि भविष्यात पूर्वीसारखं त्याच्यावर जे धार्मिक किंवा राजकीय लोकांचं जे वर्चस्व आहे ते येईल काय ह्याची भीती मात्र निश्चित वाटत आहे. नक्कीच. आपण स्वतः ST डिपार्टमेंटमध्ये गेली अनेक वर्ष सर्व्हिस दिली, आता कवी आहात आणि या लाल मातीत फिरणारी लाल परी, तर या लाल परीवर तुम्हाला कधी काही लिहावंसं असं वाटलं? काय तुम्ही असं काय एखादी काव्य निर्मिती वगैरे केली? ह्या लाल परीवर माझा जो आता संग्रह येणार आहे त्या संग्रहात काही कविता आहेत. या संग्रहात माझी एक फक्त STचा जो ड्रायव्हर आहे त्याच्यावर छोटीशी कविता आहे, तो एक प्रज्ञावंत म्हणून. कारण चालक वाहक हे एक चहा घेतात, एका चहामध्ये ते 2 चहा करतात, म्हणजे 2 कोटिंग करतात. म्हणजे एक कंडक्टर अर्धी पितो आणि ड्रायव्हर अर्धी पितो. आणि त्याच्यावरची ही कविता आहे माझी, तो एक प्रज्ञावंत. एक कप चहा, एक खाली ग्लास, तुटलेल्या गटाराचा उग्रवास, हरवलेल्या सावल्या, प्रत्येक थेंबावर छिन्न विचिन्न चेहरे, प्रत्येक थांब्यावर छिन्न विचिन्न चेहरे, प्रवाशांची वचवच, खड्ड्यात आदळून दुखावलेले मणक्याची हाडे, डुलक्या घेत गुरगुरणारी गाडी, घामाने डबडबलेले चेहरे, सुखदुःख, डुगडुगत्या खुर्चीतून, नोकरीच्या कंटाळवाण्या त्रासातून, शहराच्या तापलेल्या रस्त्यावरून, गाडीच्या गर्दीतून, धुळीने माखलेल्या सीटवरून हात पाय ताणून बसलेला तो एक प्रज्ञावंत. पूर्वी कसं होतं,
ज्यावेळी आम्ही एस टीमध्ये लागलो त्यावेळी रस्ते डांबरी नव्हते, धूळ होती रस्त्यात, म्हणजे रस्ते सगळे कच्चे होते. आणि त्या कच्च्या रस्त्याची जी धूळ होती ती एवढी होती, मी ज्यावेळी लागलो तेव्हा मी कंडक्टर म्हणून लागलो, आता मी वाहतूक नियंत्रक म्हणून आहे. तर त्यावेळीची जी धूळ यायची ती नाकातोंडात जायची, कपडे आज घातलेले कपडे उद्या घालता येत नव्हते, एवढे पूर्ण धुळीने माखलेले असायचे. आणि अशा परिस्थितीत तो चालक वाहक प्रवाशांची सेवा देत असायचा. आणि तो सेवा देत असताना प्रवासी रस्त्यात कितीही गर्दी असली, तो घामाने कितीही डबडबला तरी प्रवाशाला टाकत नसायचा, तो प्रवाशाला घेऊन जायचा. आणि हीच त्याची जी सेवा होती ती महत्त्वाची होती. आणि अशा पद्धतीने काम करायचा म्हणजे खूप आजसुद्धा चालक वाहकांची जी आज त्यांना तो धुरळा, ते नाकातोंडात जाणारे सगळे धुळीचे कण आज तसे त्यांना दिसत नाही, परिस्थिती नाही. आज रस्ते चांगले डांबरी झालेले आहेत आणि त्यामुळे आज तेवढे त्रास नाही आहे. अगदी तुम्ही जे सांगितलं आणि तुम्ही जी कविता रेखाटलेली आहे, खरं तर 20-25 वर्षापूर्वीचं हे नेमकं या जिल्ह्याचं चित्र होतं. बरोबर. मात्र काल अवघाने आज आपण विकासाकडे झेपावतो आणि चित्र बदललेलं आहे. पण त्या काळी वाहनाची अन्य सुविधाही नव्हती, कारण गावोगावी जर दळणवळण करायचं असेल तर ही लाल परीच एकमेव सगळं साधन होतं. आणि ज्या पद्धतीने तुम्ही या प्रज्ञावंताचं रेखाटन केलं तर तो प्रज्ञावंत प्रत्येक गाववासियांना सुद्धा खूप महत्त्वाचा होता. तितकाच त्या कंडक्टराने ड्रायव्हरला आदर सुद्धा सर्वसामान्यांकडनं होता. मात्र वस्तुस्थिती खरी होती जी तुम्ही रेखाटली ती त्यावेळची इथली परिस्थिती, सगळे रस्ते, धूळ, त्यानंतर खड्डे आणि सगळ्या या पूर्ण भोवतालमध्ये त्याने संपूर्ण आयुष्यभर सेवा देत असताना हे सगळं अनुभवलेलं आहे. आज निश्चित परिस्थिती बदललेली आहे, मात्र लाल परीची जी क्रेज आहे ती आजही कायम आहे. आणि त्या अनुषंगाने आपण ही कविता रेखाटलात. खरोखर तुमच्याशी गप्पा मारून आज खूप छान वाटलं, कारण तुमच्यासारखे जुने जाणते बुजुर्ग कवी सुद्धा आणि या क्षेत्रामध्ये आजही ही आपली कोकणची जी खरी परंपरा आहे, संस्कृती आहे आणि कोकणात अनेक रत्न आहेत, त्याच्यामध्ये विशेषतः साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा अनेकांची आपल्याला नावं सांगता येतील आणि तुम्ही त्याचा एक घटक आहात. तुम्हाला सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तुमचा दुसरा कविता संग्रह सुद्धा प्रकाशनाच्या वाटेवर आहे, तुम्हाला सुद्धा मनापासून शुभेच्छा. दर्शक हो, निश्चित आपल्या कोकणची शान ही अशा प्रकारची साहित्यरत्न आहेत आणि अशा साहित्यरत्नांना आपण कोकणसाच्या माध्यमातून एक ग्लोबल व्यासपीठ निर्माण करून देतोय. दर आठवड्याला आपण नवसाहित्यिकांकडे पोहोचतोय, नवीन एक साहित्यिक, नवीन एक साहित्यरत्न जे आपल्या कोकणातच या ठिकाणी घडलेलं आहे आणि कोकणच्या ज्या सभोवतालवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने या कोकणच्या जडणघडणीत त्यांचं सुद्धा योगदान फार मोठं आहे. तुर्तास आपण इथेच थांबतोय. पुढील आठवड्यात आपण नवीन साहित्यिकांचं, साहित्यरत्नांचं आपल्या भेटीला येणार आहोत. तुर्तास आपली रजा घेतोय. धन्यवाद. आपण पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह.